नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आता संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचे 7:10 झाली आहेत. सर्वांना शुभ संध्याकाळ मित्रांनो. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. फर्स्ट लाईक आला आहे. कोणाचा आला आहे मला नाही माहिती. पटापटा कमेंट करा आणि सांगा की फर्स्ट लाईक कोणाचं आहे. ओमकार आठवले दादा, थँक्यू सो मच. स्वागत आहे तुमचं लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ओमकार दादा तुझं स्वागत आहे. मानसी बोलते, हाय ताई. हाय मानसी. लाईक डन 2 नंबरला. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. थँक्यू. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. 10 मिनटं लेट झाला माझा लाईव्ह, त्याबद्दल मी सॉरी बोलते. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी. माणसे बोलते, यार काय बाबा, मला करायचं असतं, नशिबात आहे की नाही फर्स्ट अटेंड. सॉरी मानसी, माझा टायमिंग चुकतोय सध्या, त्यामुळे. लक्ष्मण दादा नमस्कार. जेवण केलं ताई? जेवायचं आहे दादा. तुम्ही जेवलात का लक्ष्मण दादा? तुम्ही जेवलात का? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. मानसी बोलते, सॉरी नको बाबा ताई आम्हाला. हो का? नको का सॉरी? तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. लायसन दाखवावं लागतं, नाही तर परत विचारत राहतात लग्न झालंय का. त्यामुळे लायसन दिसायला पाहिजे माझं, नाही तर परत तोच क्वेश्चन. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. लक्ष्मण दादा म्हणतात सेड हाय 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 हाय. लक्ष्मण दादा. मोन्या चंद्राटे, नमस्कार मोन्या दादा. लक्ष्मण दादा म्हणतात, मुलगा आहे का मुलगी आहे ताई तुम्हाला? दादा मला दोन्ही मुली आहेत. ओंकार मीच करत आहे ताई, तिला खूप आठवण, खूप त्रास देते, मूड ऑफ. काय झालं, ब्रेकअप झालं का ओंकार? मानसी, हो दाखव बाबा लयसॉन, नाहीतर डोकं खातात ताई तुझं ताई. हो. ओंकार दादा म्हणतात मानसी ताई हाय. मानसी ताई म्हणते ओंकार दादा. हॅलो ओंकार दादा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तुम्ही पटापटा लाईव्हला जॉईन झालात तर पटापटा आपण आपल्या गप्पा चालू होतील. नाही ताई, नो ब्रेकअप. मग कोण मिस करत आहे ताई, तिला खूप आठवण, खूप त्रास देते, काय सांगते? ओमकार, मी फिरायला आलो, माझ्यासोबत नाही. मला काय, मग कोणाला त्रास देते, कोण त्रास देतं? प्लीज काय ते क्लिअर बोल, मला काही कळत नाही आहे भावा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. माझं कोकणचं चॅनल आहे, कोकणातलं चॅनल आहे. मानसी बोलते, ब्रेकअप व्हायला भेटलाच नाही ताई कोणी. मला काही कळत नाही. ओंकार दादा सांगतोय त्याचा ब्रेकअप झाला की मानसी काय सांगते, काहीतरी बोला, लॉजिकल बोला, मला काही कळत नाही आहे. ते ह्या ओमकारची मला मिस करत आहे ताई, तिला खूप आठवण, खूप त्रास देते, मूड ऑफ. काय हे मलाच कळत नाही आहे. ओमकार आठवले हसतोय. ओमकार, मानसी ताई मला त्रास देते असं म्हणायचं आहे का? नाही, मला मानसी ताई अजिबात त्रास देत नाही. आमची ती छोटी बहीण आहे. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. सचिन पाटील. सचिन दादा नमस्कार. कुठून बोलताय?
म्यूट. हे भगवान, एवढी मेहनत माझी फुकट. समजलं ताई, समजलं. आत्ता कळलं मला. म्यूट ठेवलेलं ते. हा हा, केला केला. ओमकार दादा हसतोय. ओमकार ताई म्हणतात मानसी ताई. सचिन दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. हॅलो मानसी बघत आहे मी जस्ट त्या ओंकार दादाचा कमेंटवर रिप्लाय देत होते, असंच हसायला आलं म्हणून. ओके मानसी. मानसी बोलते म्हणून बोलली, कोणी भेटलंच नाही. ओके सुनीता ताई हाय. सचिन दादा माळशिरसवरून बोलत आहेत. धन्यवाद दादा, तुम्ही लांबून माझ्या चॅनलला जॉईन झालात. खूप छान आनंद झाला आम्हाला की एवढ्या लांबून आमच्या लाईव्हला जॉईन झालात तुम्ही. माझं चॅनल कोकणातलं आहे. सिद्धीताई म्हणतात हॅलो ताई नमस्कार. सिद्धीताई तुम्ही पहिल्यांदा लाईव्हला आलात की या आधी आलेला? सुनीताताई म्हणते म्यूट झाला आहे. थँक्यू सुनीताताई सांगितल्याबद्दल. मानसीताई म्यूट आहेस ताई. आवाज नाही. म्यूट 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 मानसी बोलते. ओंकार दादा म्हणतात माझी लक्ष्मी. ओके ओंकार आठवले म्हणजेच वहिनी. ओके सचिन पाटील दादा सॉरी आवाज येत नव्हता, म्यूट केलेला आणि विसरली. सिद्धीताई म्हणतात हॅलो ताई. ताई नमस्कार. ओंकार दादा म्हणतात ताई तुझी. बाळासाहेब दादा नमस्कार. कुठून बोलताय? सरगम हाय डिअर वहिनी. हाय सरगम. बाळासाहेब म्हणतात ताई तुम्ही कुठून बोलत आहात? दादा मी आहे कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा. निलेश दादा तुझं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. निलेश दादा ताई नमस्कार बोलतोय. सिद्धी ताई हाय ताई मी सिद्धी. हाय सिद्धी. सरगम कुठून लाईव्ह आहात? मी आहे कोकणातली सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. गाव कोणतं तुमचं? सिंधुदुर्ग जिल्हा ताई. सरगम ताई मी सिंधुदुर्ग प्रॉपर सिंधुदुर्ग. मानसी डू लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज. कोकणची माणसं साधी बोळी. माझ्या चॅनलला मंडळी प्लीज लाईक करा सर्वांनी. शंकरपाळ्या हाय शंकरपाळ्या. आधी आली होती ताई. हा मला तसं नाव ओळखीचं वाटलं म्हणूनच ताई मला काल वाटतं आलेलाच वाटतं की परवाच्या दिवशी. हो ना ताई? ओमकार दादा म्हणतात मी पहिल्यांदाच आलो. हे मला माहिती आहे. सरगम चहा झाला का? चहा नाही ग पित नाही. प्रसाद कुंभार मी पण इथून बोलत आहे. धन्यवाद प्रसाद कुंभार. तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. लाईक करा चॅनलला. सरगम दादा धन्यवाद. सचिन पाटील जेवण झालं का? सचिन दादा जेवण अजून नाही झालंय, जेवायचं आहे. चंद्रपूर म्हणतात. ओंकार दादा म्हणतात आय एम चंद्रपूर. स्वागत आहे तुझं ओंकार. मानसी बोलते निलेश दादा नमस्कार. सिद्धीताई म्हणतात हो काल. तेच ताई मला काल वाटलं की तुम्ही आला होता काल. आली होती ताई. धन्यवाद सिद्धीताई. आजही तुम्ही माझ्यासोबत जॉईन झालात. खूप खूप धन्यवाद. निलेश दादा म्हणतात नमस्कार मानसी. बाबासाहेब घाडगे हाय ताई. बाबासाहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार. हां कुणाला लाईक करू? चॅनलला लाईक करा दादा आणि सबस्क्राईब करा. मानसी बोलतात हॅलो जिजू. आली होती ताई. ओके नमस्कार मानसी असं निलेश दादा म्हणतोय. बाबासाहेब म्हणतात हाय ताई. हाय दादा. सिद्धीताई म्हणतात हो ताई. सिद्धीताई काय करताय? जेवण झालं का? मिया खलिफा हाय यू. हॅलो स्वागत आहे तुमचं चॅनलला. मानसी बोलते अगं ताई लेसन रीड करतेस की काय? सगळं बोलत जाते. अगं प्रत्येकाची कमेंट वाचावी लागते ना. प्रसाद कुंभार म्हणतात हॅलो मानसी. निलेश कोयंडे कमेंट मिस. हो का? कुठली कमेंट मिस झाली दादा? परत कर. मानसी बोलते थोडा पोज घे कसा चुकेल ग. ओंकार दादा म्हणतोय बाय बाय. मिया हाय. सिद्धीताई म्हणतात नाही ग अजून ताई. हो का?
सिद्धी निलेश दादा म्हणतायत बापरे मिया खलीफा दुबई उतरले. मिया खलीफा कहाँ से बात कर रहे हो प्लीज बता दो. सिद्धी सुभेदार तुझं झालं का नाही ग जेवायचं आहे. ओंकार दादा म्हणतात निलेश दादा दुबई. ओमकार आठवले डायरेक्ट दुबईच का. मिया खलीफा कहाँ से बात कर रहे हो दुबई से. स्वागत आहे सबका मेरे चॅनल पर. कोकणची माणसं साधी भोळी सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत असा मालवणी स्टाईलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. सगळ्यांनी यावा बरा वाटला तुमका भेटान तर तुमचं खूप खूप स्वागत असा माझ्या चॅनलवर कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. निलेश दादा सिद्धीताई हसतात आणि निलेश दादा पण हसता. ओमकार दादा म्हणता बाय बाय. ओमकार दादा खय चालले रे. सॉरी ओमकार दादा खय चाललाय. पटापटा लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी पट्टापट्टा लाईक करा. निलेश दादा म्हणते ताई मुलांवर ओढू नको. हा नाही रे ओढत. सिद्धी ताई किती वाजता येते ग ताई तू लाईव्ह. अगं सिद्धी माझं ना दुपारचं 1 वाजता लाईव्ह असतं आणि संध्याकाळचं 7 वाजता. जॉईन व्हा मला सर्वांनी. मानसी बोलते थंडी आहे वाटतं ताई. स्वेटर घातलंस की काय. हो ग स्वेटर घातले थंडी आहे. तुषार धायगुडे हे हाय तुषार दादा कुठून बोलताय. अमन HR हाय अमन. जय RS स्वागत आहे तुझं चॅनलला. निलेश दादा म्हणते बघा ओरडते की नाही सांगा सर्व. हो रे मी ओरडत होती. ऐकत नाही मस्ती करतात दोघं पण. ओमकार आठवले मन लागत नाही तरी कुठेच आज माझं आय रिअली मिस यू. ओ मला मिस करत होतास काय. मानसी बोलते बघ ओमकार दादा काय झालं आज मिस यू वगैरे बोलतोयस. बघा ओरडते की नाही ताई सर्वजण सांगा. मी कुठून वाचलेले मलाच माहिती नाही. थंडी मानसी थंडी आहे का. सिद्धीताई म्हणतायत हो हो थंडी आहे ग. मानसी विचारते थंडी आहे वाटतं स्वेटर घातलं. हो थंडी आहे. तुषार दादा म्हणतात हे तुषार दादा नमस्कार स्वागत आहे तुमचं. अमन दादा म्हणतायत जय RSS. निलेश दादा म्हणते बघा ओरडते की नाही सांगा सर्व. हो रे ओरडली ऐकत नाही दोघं. ओमकार आठवले मन लागत नाही तरी कुठेच आज माझं आय रिअली मिस यू. अरे वा कोणाला मिस करतोयस. मानसी बोलते बाबा ओमकार दादा काय झालंय आज मिस यू वगैरे बोलतोयस. ओमकार इथे तरी वाटलं मन रमेल मात्र काय नाही. अरे काय रे ओमकार दादा काय झालंय काय तुझं ते तरी सांग. विषय कळायला नको आम्हाला तुझं मन रमवायला. सिद्धीताई म्हणतायत किती मुलं आहे ग तुला ताई तुला. मला 2 मुली आहेत ग. निलेश दादा म्हणते अगं मस्ती तर करणार ना. मस्ती नाही भांडणं भरपूर भांडणं एकमेकांना. संदीप गोळे मूर्ख माणूस. कढी सुकट बनवते ताई. हो का मानसी खूप छान. ओंकार आठवले म्हणतात
ताई सर्वजण हसतील मला बघ मन याचं काय मध्येच. ताई तिला खूप मिस करत आहे म्हणजे तुझी वहिनी. ओके मग बोल फोनवर बोल की काय झालं फोनवर बोल. तुझा केसावरचा माड नारळाचे झाड खाली कर आधी. हे काय ओके आता बघा ओमकार दादा म्हणते मी फिरायला आलो चंद्रपूर आणि ती माझ्यासोबत नाही. मग का फिरायला गेलास. कोणी सांगितलेलं होतं तुला फिरायला जा म्हणून. ओमकार दादा कोई क्या पहचाने जिसका गम वही जाने. फिरायला जायला कोणी सांगितलेलं. जायचं होतं नंतर लग्नानंतर. लग्न झालंय का तुझं. कोई निलेश दादा हसतोय. सुशील हॅलो सुशील. ओमकार आठवले हॅलो ओमकार. रडू नको रे बाबा रडू नको. रडून काय होणार फोनवर बोल. वहिनीला सोडून जायला कोणी सांगितलेलं. आम्ही सांगितलेलं. मित्रांसोबत जायची हौस ना तुला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला पटापट लाईव्हला जॉईन झाला की आपण गप्पा मारू शकतो. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. निलेश दादा म्हणते आठवले विसरले. मानसी बोलते आता समजलं ओमकार दादा असं नीट टाईप कर ना. मगातपासून काय अर्ध अर्ध टाईप करत होता. तेच ना आता कळलं की याची बायको घरी आहे आणि हा फिरायला आलाय म्हणून याला आठवण येते. हे किती वेळाने कळलं आम्हाला. काय तू रे बाबा. बघा मित्रांनो या या ओमकार दादाच्या व्यथा आम्हाला समजायला किती वेळ लागला. आय लव्ह मॅरेज आहे आणि माझ्या लोकांनी माझ्यासोबत गद्दारी केली. माझ्याविषयी वाईट बोलून तिच्या घरचे कान भरले आहेत. हा व्यसन करतो असे सांगून भडकावून दिले आहे. तिचा कधी कधी मला फोन येतो मला नाही. ओके म्हणजे ह्यातही तू वेगळंच सांगितलंस पण माझ्या अर्थाने की तुझं लग्न झालं आहे आणि तुझ्याच लोकांनी गद्दारी केली आहे. तुझ्याविषयी वाईट बोलले. तिच्या घरच्यांचे कान भरले. हा व्यसन करतो असं सांगून. मग तिला फोन येतो घरच्यांचा कधी कधी असं म्हणायचं आहे का. निलेश दादा आठवलेला आठवत नाही आहे. ओमकार दादा म्हणते नाही निलेश दादा विसरलो नाही बोला ना. सुशील दादा म्हणते बोला ना दीदी आज सुट्टी होती मस्त फिरायला गेलो होतो मस्त. हो का सुशील दादा कुठे फिरायला गेलेला. दीपक कवलकर हॅलो नमस्कार दीपक दादा कुठून बोलताय नक्कीच सांगा मला. निलेश दादा म्हणते रामदास आठवले तरी बरे. ओमकार आठवले एन्जॉय करायला आलो आणि एन्जॉय करण्यामध्ये मन पण नाही. सकाळी परत घराकडे. हो हो काहीतरी तिला घेऊन जा गिफ्ट मग ती खुश होईल. जमीर प्रधान नमस्कार कुठून बोलताय जमीर दादा. निलेश कोयंडे नमस्कार. श्रद्धा चव्हाण नमस्कार. श्रद्धा ताई बोलतायत कुठून आहात ताई तुम्ही. मी आहे कोकणातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ताई. श्रद्धा ताई तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. निलेश दादा म्हणते ओमकार बी रिलॅक्स यार.
सुशील दादा म्हणतात ताडोबा जंगल. अरे वा, मग वाघ वगैरे दिसला की नाही? जमीर म्हणतात पलटण. स्वागत आहे जमीर दादा तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. श्रद्धाताई तुमचं पण स्वागत आहे. तुम्ही पुण्यावरून बोलताय, खूप आनंद झाला. पलटण आणि पुण्यावरून माणसं लाईव्हला आली आहेत. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी, तर नक्की जॉईन करा, सबस्क्राईब करा चॅनलला. माझं रोज लाईव्ह असतंच दुपारी 1 आणि संध्याकाळी 7 वाजता, तर नक्की लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. सबस्क्राईब केलात की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि माझ्या चॅनलमध्ये छान छान व्हिडिओ आहेत, नक्की पाहून. ओमकार म्हणते लग्न बाकी आहे अजून. तिसरा तिच्या घरच्यांना बोलते की नाही मला दुसरा करायचा नाही, तरी पण ते पण ऐकत नाही. ओके ओमकार दादा, तुला माहिती आहे ना, तू काय व्यसन वगैरे करत नाही ना, मग बिंदास राहा. आणि प्यार सच्चा हो तो कायनात भी मिला सकती है. श्रद्धाताई म्हणतात पुण्यावरून. धन्यवाद श्रद्धाताई. ओंकार दादा मध्ये शेवट माझ्याकडे एक विलास आहे, सिद्ध कोर्ट मॅरेज. सीधा कोर्ट मॅरेज. हां, मग तसंच करायचं. निलेश दादा म्हणते स्वागत आहे श्रद्धाताई. सुशील दादा म्हणताय सगळं दिसलं ताई. अरे वा, बरं आहे मग. मानसी बोलते जेवण बनवता लाईव्ह पण बघते. हो का मानसी, काय बनवतेस आज? बोंबील, सुकट बोंबील. विक्रम कदम, हाय विक्रम दादा नमस्कार, कुठून बोलताय? ओमकार दादा म्हणतायत नाही ताई, तिचा मला फोन येतो कधी फोन, कारण तिच्याजवळ फोन नाही. अरे बाबा प्रे, म्हणजे घरातल्यानी काढून ठेवलं का? सुशील दादा मी करतो व्यसन. हो का सुशील दादा, नका करू, व्यसन चांगलं नाही आहे शरीरासाठी. निलेश दादा म्हणते पिल्ला आहे ग ओंकार. जाऊ दे रे बाबा, बोलतोय तर बोलू दे, त्याला काय बोलणार आता. सागर दादा म्हणतायत हाय हाय. सागर दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. विक्रम दादा बोलतायत सोलापूरवरून. विक्रम दादा विचारते तुम्ही, मी सिंधुदुर्ग जिल्हा. विक्रम दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बोलते. तर माझं चॅनल आहे कोकणातलं, आणि कोकणाबाहेरचे म्हणजे महाराष्ट्र बाहेरचे टुरिस्ट प्लेस पण दाखवते चॅनलला, आणि कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, डेली लाईफचे व्हिडिओ आहेत, नक्की जाऊन पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. विक्रम दादा चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊ दे, माझ्यामुळे बोर होईल सर्वांनाच, मी जातो निघून, बाय बाय. बाय बाय कशाला बोल. सागर बोलतोय मानसी नाईक आहे का? मानसी नाईक. सुशील दादा म्हणतात बायकोचं व्यसन होत आई. हा, बायकोचं व्यसन चालतंय. श्रद्धाताई म्हणताय निलेश तुला काय माहिती? निलेश तुला काय माहिती? हा, पिलेला आहे की नाही ते तुला काय माहिती, असं विचारतायत निलेश दादा. श्रद्धाताई विचारतायत. ओंकार दादा म्हणतोय निलेश दादा मी ड्रिंक वगैरे करत नाही, व्यसन मला कोणताच नाही. ओके, मग बरं आहे. सागर विचारतायत कुठून आहे ताई? सागर दादा मी कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठं आहात? विक्रम कदम म्हणतायत ओके. रोहन कुमार हाय, कहाँ से हो आप? संतोष कुंभार हाय वहिनी, हाय हाय सुयश. सुशील दादा म्हणताय आठवले म्हणून पाठवले. अरे वा. ओमकार आठवले म्हणताय 2च व्यसन आहेत फक्त, मला तिच्यावर प्रेम आणि दुसरं म्हणजे ड्रायव्हिंग लवर. व्हेरी गुड ओमकार दादा, व्हेरी गुड. विक्रम दादा म्हणताय जेवण झालं. विक्रम दादा जेवण आता जेवायचं आहे. ओमकार दादा म्हणतायत सुशील दादा कुठे पाठवता गरीबाला? सागर दादा पुण्यातून बोलते. धन्यवाद सागर दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. माझं कोकणातलं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी या नावाने, आणि कोकणातले शॉर्ट्स व्हिडिओज आहेत, डेली लाईफचे व्हिडिओ आहेत, आणि महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातले टुरिस्ट प्लेस आहेत. नक्की जाऊन पहा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला भेट द्या, आणि जर चॅनल आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आता
हर्षवर्धन सागरदादा पुणे शहरला आहेत. धन्यवाद सागरदादा. हर्षवर्धन शिंदे, हर्षवर्धन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा म्हणतात ओमकार अरे काय बडबडत आहेस, काही कळत नाही, सॉरी. ओमकार दादा सैराट सैराट झालाय त्याचा सध्या. रोहन माने संकेश्वर कर्नाटका. रोहन दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. खूप खूप स्वागत आहे. सबस्क्राईब करा दादा चॅनलला आणि लाईक करा. सुशील दादा म्हणतात मजाक पण नाही करू का ओंकार दादा, तुम्ही सॅड बोलत आहे तर. निलेश ओंकार दादा म्हणतात निलेश दादा कळालं नाही ते सोडून द्या. मनोज दादा नमस्कार ऋषिराज म्हणून. उमेश थोरात हाय, उमेश थोरात हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला स्वागत आहे. प्लीज मित्रांनो, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही आहे त्यांनी लाईक करा चॅनलला, आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे अजूनही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. रोज लाईव्ह असतं माझं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं. रोज लाईव्ह असतं दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. विक्रम कदम हाय, विक्रम कदम दादा नमस्कार. ऋषिराज 12 नंबरला लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद, थँक्यू सो मच. कुणाल दादा विचारतायत की तुम्ही कुठून आहात ताई. कुणाल दादा मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. संतोष जाधव हाय, संतोष दादा नमस्कार. संतोष जाधव हाय. सिस्टीम 46 तुमच्यासारखी होऊ शकेल, माझ्या बाजूला बसली आहे म्हणजे काय मला कळलं नाही. रवी तिडके ताई नमस्कार. रवी दादा नमस्कार. मानसी बोलते ओमकार दादा टेन्शन नको घेऊ, सगळे ठीक होणार. हो ओमकार दादा मनस्ताप करून घेऊ नको. सिस्टीम 46 तुम्ही काय बोलताय मलाच नाही कळलं. अर्थ काहीतरी बसेल असं बोला म्हणजे मला कळेल तुम्हाला काय बोलायचं आहे ते. ओंकार दादा म्हणजे मानसीताईने डायरेक्ट बोलणं बंद केलं. बोला मानसीताई बोला. सीसीवर तुम्ही मी जातो. विक्रम कदम पाऊस आहे का. नाही दादा पाऊस कमी झाला. सिस्टीम तुमच्यासारखी ह्यांना आता मी हाईडच करते बाबा, हे डोक्याला ताप आहे. निलेश दादा हो ओमकार. कुणाल दादा म्हणतायत मी नांदेडवरून. कुणाल दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कसे आहात तुम्ही. निलेश दादा म्हणते हो ओमकार दादा सोडून दिले, सॉरी वन्स अगेन. रवी तिडके म्हणतायत ताई मजेत ना सगळे. हो रवी दादा मजेत. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. संतोष जाधव म्हणते सातारा शिरवळ. संतोष दादा तुमचं पण स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी. आता जे नवीन ॲड झाले त्यांना मी सांगू इच्छिते की माझं कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे, आणि मला माझ्या चॅनलला कोकणातले व्हिडिओज आहेत आणि कोकणाबाहेरचे पण आहेत, जे शॉर्ट्स वगैरे आहेत, कोकणातले नेचर व्ह्यू आहेत आणि महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत. तर नक्की चॅनलला लाईक करा आणि रोज 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह असतं, त्यामध्ये जॉईन व्हा सर्वांनी. खूप मजा येते. खूप मराठी माणसं जॉईन आहेत आणि खूप म्हणजे खूप चांगल्या विचारांची माणसं आहेत, तर खूप मजा येते. तर नक्की जॉईन व्हा. संतोष दादा. मानसी बोलते ओंकार दादा जेवण बनवते ना म्हणून लाईव्ह ऐकते, फक्त कमेंट नाही करता येत दादा. ओके मानसी नो प्रॉब्लेम. कर जेवण कर. ओंकार आठवले नंतर हा का मानसिकता आहे मला वाटलं माझ्यामुळे. हा का आता त्याचं काहीच कळत नाही बाई. कुणाल दादा म्हणते जेवण झालं का ताई. कुणाल दादा जेवायचं आहे हो. जेवण बनवलंय पण जेवायचं आहे. ओंकार दादा म्हणते मानसी ताई लिहायचं होतं, मानसिकता झालं. ओंकार दादा सॉरी बरं का ताई. मानसी ताई सॉरी. विक्रम दादा म्हणतात हो का छान.
आणि सिस्टीम 46 यांना सांगून कळत, म्हणजे त्यांची तुम्ही किती कमेंट केलात तरी ती हाईड झालेली आहे, काही येणार नाही आहे. विक्रम दादा म्हणतायत हो का, छान. मानसी बोलते ओमकार दादा सॉरी नका बोलू. सुशील दादा म्हणतात मी तर केलं बा सबस्क्राईब. हो सुशील दादांनी केलं आहे, ज्यांनी केलं नाही त्यांनी प्लीज करा. संगीता पात्रे, हाय संगीता ताई, कुठून बोलताय नक्की सांगा. रवी दादा म्हणते ताई स्वयंपाक केलास का, जेवायला यायला. हो हो रवी दादा, नक्की या नक्की या, मी स्वयंपाक केलाय, या लवकर या जेवायला. रवी दादा रोज लाईव्ह असतं, प्लीज जॉईन व्हा लाईव्हला. संतोष जाधव शिरवळवरून बोलताय, खूप भारी संतोष दादा. लाईव्हला जॉईन राहा. दुपारचं असतं 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल. रवी दादा चॅनलला सबस्क्राईब केलं का? खूप मजा येते इथं, खूप मराठीत माणसं आहेत. प्रमोद पिके, ताई काय करते, कशी आहेस? प्रमोद दादा मी छान आहे, तुम्ही कसे आहात, कुठून बोलताय नक्की सांगा. संतोष दादा म्हणतायत कोकणात काय काम करतात आपण. दादा मी काही काम नाही, हाऊसवाईफ आहे आणि यूट्यूब चॅनल आहे सध्या चालू केलं, 1 वर्ष होत येईल. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलच्या नावाने. तर कोकणातले व्हिडिओज वगैरे आहेत, टुरिस्ट प्लेस आहेत बाहेरचे, तर नक्की पहा. ओमकार दादा म्हणतात खरं सांगण्याचा खरा अर्थ म्हणजे ताई मी दिला देवीकडे मागण्यासाठीच आलो आहे, चंद्रपूर महाकाली मंदिर. ओमकार दादा तुला नक्की तुझी इच्छा पूर्ण होईल आणि आम्ही सर्वजण लाईव्हला आहोत, सर्वजण नक्की प्रार्थना करतील की तुझी इच्छा पूर्ण होऊ दे आणि तुला तुझी चॉईस नक्की मिळू दे. सुशील दादा बोलतायत अहो कुठून, हॉटेल जलपरी. प्रमोद दादा म्हणते लाईक डन ताई, थँक्यू प्रमोद दादा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रवी दादा म्हणतायत मजेत ताई, तुझ्यासारखी बहीण भेटल्यावर. थँक्यू रवी दादा, थँक्यू सो मच. रवी दादा चॅनलला सबस्क्राईब केलं का नक्की सांगा. तुमच्यासारखी माणसं माझ्या चॅनलला हवी म्हणजे हवीच, कारण खूप चांगल्या विचारांचीच पाहिजे मला माझ्या चॅनलवर. उगाच मला भीड नाही जमा करायची आहे, जेन्युअल माणसं पाहिजेत माझ्या चॅनलला. संतोष कुंभार, उद्याने आमचीच जत्रा असा. कोण बोलता, सोनू बोलता की सुयश बोलता, माका नक्की सांगा हा. कमेंट कर सोनू किंवा सुयश, कोण बोलता नक्की सांगा. कुणाल दादा म्हणताय जेवण झालं का. जेवायचं आहे दादा, जेवायचं आहे. ओमकार दादा म्हणताय सुशील दादा चालते मजा, काही हरकत नाही, ओमकार दादा म्हणतोय. निलेश दादा म्हणते ओमकार AI उवाव करत आहे तुझे मेसेज रीड समजायला. सुशील दादा म्हणतात कोकणची माणसं खूप साधी भोळी आहेत, पण काय सुशील दादा नक्की सांग. निलेश दादा म्हणतात हॅशटॅग यूज. रवी दादा म्हणते ताई मी नाशिकवरून. रवी दादा खूप छान, नाशिकवरून जॉईन झाल्याबद्दल. आमच्या चॅनलला असेच जॉईन राहा. ओमकार दादा म्हणते निलेश दादा मला मेसेज काय कळाला नाही. बॉस म्हणता बॉस चॅनल आहे, खयचा तिया गो बॉस, खयचा गो तिया गावचा नाव सांग जरा तुझ्या. मी असं कोकणातला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. कुणाल दादा ताई तुझी बोलण्याची भाषा खूप गोड आहे. थँक्यू कुणाल दादा, थँक्यू सो मच. माझ्या चॅनलला तुम्ही जॉईन राहा, तुमच्याशी बोलायला खूप मजा येईल आणि खूप मराठी माणसंच आहेत त्यामुळे खूप मजा येते. एखादं हिंदी कोण असेल आणि त्याला मराठी समजत नसेल तर मी मराठी बोलते, नाहीतर कोकणातली भाषा आणि मराठी भाषा ही एकच आपल्या चॅनलला चालते. तर नक्की जॉईन राहा. पठाण दादा नमस्कार, खूप दिवसांनी आलात. बॉस गाव नाही तुका. अरे गाव असा, पण गावाचं नाव किती सांगायचं. सिंधुदुर्ग जिल्हो माझं गाव असा. रवी तिडके, ताई दाजी काय काम करतय ग. रवी दादा मी हैसर नाही, लाईव्हवर नाही सांगणार, पण जॉबच करतात. पुढे जाऊन मी सांगान कदाचित, माझा चॅनल जर पुढे ग्रोथ झाला तर मी नक्की सांगान, त्या पण सांगान, पण अजून मी फॅमिली माझ्या लाईव्हवर नाही हाणूकय, त्यामुळे या सिक्रेट. सुशील दादा म्हणतं चंद्रपूरला
महाकाली मंदिरात आहे का निलेश भाऊ? निलेश दादा नाही आहे रे, ओमकार दादा आहे. चंद्रपूर जिल्ह्यात गेलाय त्याला त्याची बायको भेटण्यासाठी. सोहम साळवी, अरे वा, कुठले हो साळवी ताई दादा तुम्ही? नमस्कार ताई, कुठून आहात? जय शिवराय. जय शिवराय दादा. सोहम दादा, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. साळवी दादा तुम्ही कुठून बोलताय? साळवी हे आडनाव कुंभार आहात का तुम्ही? बस तुझ्या असल्यांना हाईड करतो आम्ही. सोहम सर, मी कोकण रत्नागिरीचा. अरे वा, रत्नागिरीचे का दादा तुम्ही? बरं आहे, खूप छान. सोहम दादा, माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी, या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा कोकणातल्या चॅनलला. ताई मी सबस्क्राईब केलं. कुणाल दादा धन्यवाद, जॉईन राहा तुम्ही, खूप मजा येईल. मराठी माणसांशी बोलायला खूप मजा येईल. धन्यवाद दादा. रवी दादा म्हणतात ताई माझी भाचे कुठे आहेत? दादा तुम्हाला भाचे नाही आहेत, भाची आहेत. रवी दादा भाची आहेत. हो रवी तिडके, बरं ताई सगळे मजेत ना? हो रवी दादा खूप छान. तुमच्या घरी सर्वजण बरे आहेत ना? संतोष कुंभार, सुयश, अरे सुयश तिया बोलतोय, मोबाईल हातात घेतलंय वय. उद्या जत्रा आमा काय घेतलं? खाजा ठेवा माका, मी येतलय, माका खाजा वया जत्रेतला. सोहम दादा म्हणताय हिंदू मराठा आहे मी. ओके, साळवीमध्ये कुंभार पण आहेत ना दादा, चिपळूणला वगैरे, म्हणून म्हटलं. क्रॅक गेमर, कलर्स ऑफ कोकण बघता का? नाही दादा, म्हणजे टी व्ही सहसा बघणं होत नाही, सिरियल्स वगैरे म्हणजे प्रोग्राम वगैरे बघणं होत नाही. आहे का काही म्हणजे असं बघण्यासारखा कार्यक्रम आहे का दादा? ओमकार आठवले, हो सुशील दादा, महाकाली मंदिर येथेच आहे मी, चंद्रपूर. सोहम दादा म्हणतात मी रत्नागिरी चिपळूणचा आहे. हो सोहम दादा, चिपळूणला आहात का? खूप भारी दादा, चॅनलला जॉईन करा माझ्या. निलेश दादा, लाईव्ह मिस, वेट प्लीज, विल बी बॅक सून. ओके निलेश दादा. सुशील दादा म्हणतायत अरे ते निलेश दादा आम्ही पण नागपूरला असतो. रवी दादा म्हणतात हो ताई, नाशिकला आल्यावर या की आमच्याकडे सप्तशृंगी जवळ. हो दादा, रवी दादा येऊ सगळीकडे फिरणार आहोत, पण स्वतःच्या पायावर थोडी उभी राहते आणि येते मी तुमच्या सगळ्यांच्या गावी फिरायला. सुशील दादा म्हणतात बायको भेटत नाही, शोधावी लागते, हुडकावी लागते. बरोबर आहे, पण त्याची बघितलेली आहे ना, त्यामुळे तीच भेटायला पाहिजे असं तो देवीला नमस्कारायला गेलेला. प्रवीण मोरे, नमस्कार प्रवीण दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. मानसी बोलते हाय, आय एम बॅक. आता मी कमेंट करू शकते, झालं माझं जेवण बनवून. व्हेरी गुड मानसी, प्लीज जॉईन मी. क्रॅक गेमर, यूट्यूबर आहे ते, आपल्या सिंधुदुर्ग नरिंग्रे फोंडा साईडचे मिलियन सबस्क्रायबर आहे, सर्च करून बघा, कोलॅब करा. यूट्यूबर आहेत ते, आपल्या सिंधुदुर्गातले नरिंग्रे फोंडा साईडचे मिलियन सबस्क्रायबर आहेत, सर्च करून बघा, कोलॅब्स करा. ओ दादा, कोलॅब्स केलं एवढे म्हणजे मिलियनमध्ये आहेत सबस्क्रायबर, तर आम्हाला कोलॅब केलं तर आम्हाला करतील का ते कोलॅब्स आमच्याबरोबर? काय म्हटलात नाव त्यांचं दादा, प्लीज एकदा परत सांगा. क्रॅक ग्रेमर तुम्ही काय सांगितलात, प्लीज परत सांगा ते चॅनलचं नाव. ओमकार हुडका, सुशील दादा हुडका. रवी दादा म्हणता हो का ताई, ठीक. रवी दादा प्लीज चॅनलला जॉईन राहा आणि रोज माझ्या चॅनलला या, म्हणजे तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा या, पण या कधीतरी, बरं वाटतं मराठी माणसं आपल्याला भेटली की. अंजनी गायकर, अंजनी, हॅलो अंजनी, हाय, कुठून बोलताय ताई नक्की सांगा. रवी तिडके, ताई तू मगाशी कोकण भाषेत बोललीस ना, लय छान वाटलंस ताई. रवी दादा खूप खूप धन्यवाद.
आमची कोकणातलीच भाषा मालवणी भाषा तुमका आवडली काय? मानसीताई म्हणता ओमकार दादा तुझी चॉईस नक्की भेटणार. स्वामी ब्लेस यू ऑलवेज. डोंट टेक टेन्शन ब्रदर. ओके येस येस. कलर्स ऑफ कोकण मी चेक करते दादा. कोलॅप्स कोलॅप्ससाठी ओके, पण ते शक्य आहे का दादा कोलॅप्स करणं? कारण त्यांना व्हॉट्सअपला काहीतरी टाकावं लागतं ना. सुशील दादा म्हणते ती बायको नाही भेटत आता. ओके संतोष होय वहिनी ठेवतंय खाजा. नक्की ठेवतलं ना रे सुयश, नक्की खाजा ठेवतलं ना. माका होया मी येतले म्हणतले सुयशान खाजा खंय ठेवल्यानंतर माका होया नक्की ना. आणि काय घेतलं उद्याच्या जत्रेत? सुयश उद्याच्या जत्रेत काय घेतलं? सुयश माका सांग हा, रिप्लाय दे की उद्याच्या जत्रेत माझ्यासाठी काय घेतलं, वहिनीसाठी खास काय घेतलं या नक्की सांग. सुयश माका पटकन रिप्लाय दे हा, काय घेतलंस माका आता. मानसी म्हणता होय हो, कलर्स ऑफ कोकण चॅनल एक नंबर असतात. व्लॉग नारी ग्रे गावातून आहेत ते, मी बघते त्यांचे व्लॉग. ओके मी बघते. चालेल. ब्लॉगर सुरेश हाय मॅम. हाय हाय सुरेश, कुठून बोलताय आपण नक्की सांगा. रवी दादा म्हणतात हो ना ताई, असेच बोलत राहा ताई. मराठी माणसासोबत संगे काहीच येत नाही. चांगले बोला, चांगले वागा बस. हो दादा, हेच तर आपल्या हातात आहे, बाकी आपल्या हातात काय नाही आहे. सुयश बोलतोय चल वहिनी बाय. नाही नाही, मला सांग माझ्यासाठी काय घेतलंस. सांगाक नाही ना घेऊचा लागता म्हणा. सांग सांग पटकन सांग. व्लॉगर सुरेश दादा बोलतायत ईश्वरपूर सांगली. अरे बापरे, खूप छान सुरेश दादा, खूप छान. तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का सुरेश दादा? इथं अजून कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे मला प्लीज सांगा. कारण माझ्या चॅनलचा हेतूच हाच आहे की आपण एकमेकांना सर्वांनी मदत करूया. रविदादा म्हणतायत बरं ताई स्वयंपाक झालास का तुझा? हो रविदादा झाला झाला. व्लॉगर दादा म्हणतात हो. सुरेश दादा म्हणतात हो तुमचं चॅनल आहे याच नावाने आहे का सुरेश व्लॉगर सुरेश म्हणून? आणि तुम्ही कसले व्हिडिओ टाकता हे नक्की सांगा. दत्तात्रय यादव नमस्कार ताई. नमस्कार दत्तात्रय दादा, स्वागत आहे तुमचं. खूप सुंदर आहे ताई. तुम्ही कसे आहात ताई? मी बरी आहे दादा, थँक्यू सो मच. जेवण झालं का ताई? हो दादा जेवायचं आहे. जेवायचं आहे दादा, जेवायचं आहे. रवी दादा म्हणते ताई खरंच तुझा स्वभाव लय छान आहे, अशा ताई दुर्मिळ भेटतात. हो. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. धन्यवाद दादा, खूप धन्यवाद. तुमचाही स्वभाव चांगला आहे म्हणून तुम्ही माझ्याशी चांगलं बोलतायत, नाहीतर वाईट कमेंट करणारे भरपूर आहेत. त्यांची पण मानसिकता आम्ही ओळखतो कसे बोलतात ते. त्यामुळे तुम्ही सर्वजण चांगले आहात म्हणून मी तुम्हाला चांगली वाटते दादा, हे आधी मेन आहे. मानसी अरे मूर्खांनो, नीट नसेल बघा येत तर नका बघू लाईव्ह. घाणेडे असल्यांना ना ताई खरंच चांगलंच रिप्लाय दे. पागल कुठून येतात काय माहिती. असू दे गंभीर, त्यांना रिप्लाय द्यायचा नाही, मी सरळ हाईड करते. दत्तात्रय दादा म्हणतात तब्येत बरी आहे का? हो दादा बरी आहे, बरी आहे. कुणाल दादा म्हणतात जेवण करून घे ताई. हो दादा जेवण करून घेणार आहे. सध्या 8 वाजले, 8:30 पर्यंत जेवणार दादा. दत्तात्रय दादा म्हणते खूप सुंदर बोलता ताई. दत्तात्रय दादा तुम्ही खूप सुंदर बोलता, धन्यवाद. चहा वगैरे पिलात का दादा? दादा चहा वगैरे पिलात का? तुमचे चॅनल सबस्क्राईब केले आहे, माझेही चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचे नाव आहे ब्लॉगर सुरेश आहे. तर सुरेश दादा मला तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या प्लीज चॅनलला जाऊन ना
एक कमेंट करा, म्हणजे मला चॅनल शोधायला इझी जाईल आणि मी तुम्हाला कमेंटने तुम्हाला जॉईन करू शकते. सुरेश दादा प्लीज हे नक्की करा एक काम, माझ्या चॅनलला जाऊन एक कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला रिजॉईन करू शकते, रिटर्न करू शकते. दत्तात्रय दादा म्हणते जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरिताई, शुभरात्री. तर दत्तात्रय दादा जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, शुभरात्री तुम्हालाही. पार्थ देशमुख जेवलात का? पार्थ दादा जेवायचं आहे आता, तुम्ही जेवलात का? थँक्यू पार्थ दादा, तुम्ही मला सबस्क्राईब केला आणि आजही जॉईन झालात, खूप छान वाटतंय. मानसी बोलते कलर्स ऑफ कोकण हा एक कोकणातला फेमस यूट्यूब चॅनल आहे. नरिग्रे गाव आहे ताई, मस्त असतात ब्लॉग, नक्की बघ. हो हो मी बघते हा. रवी दादा म्हणते ताई दाजी कधी येताय? येणार दादा, येणार. नाशिक तुमच्याकडे ना, नक्की येणार आहे. विराज दादा म्हणते आम्ही आहो सातारकर क्रांतिकारी, जय भीम ताई साहेब. विराज दादा तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद विराज दादा. दत्तात्रय दादा म्हणतात असंच प्रेम राहू दे आमच्यावर ताई, रामकृष्ण हरिताई. दत्तात्रय दादा रामकृष्ण. काय होया सांग. मी सांगलेलं घेतलंय काय तू? काय रे सुयश घेतलंय? माका काय तर गोबी मंचुरियन होया. सुयश माका गोबी मंचुरियन होया. पार्थ दादा म्हणतायत ओके बाय, काळजी घ्या, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थ. पार्थ दादा तुम्हीही काळजी घ्या, तुम्ही पण आनंदी राहा आणि माझ्या लाईव्हला येत राहा, खूप बरं वाटतं. श्री स्वामी समर्थ दादा. प्रांजल खामकर, हाय प्रांजल, कुठून बोलतेस? प्रादेश हो, कालच सबस्क्राईब केलं, थँक्यू पार्थ दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. प्रांजल ताई तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. अविराज दादा म्हणताय जय भीम, बोला की ताई. अविराज दादा जय भीम. मला बोलायला काही प्रॉब्लेम नाही दादा, ती फक्त तुम्हाला नमस्कार बोलली आणि विसरून गेली. व्लॉगर म्हणतायत सुरेश ताई म्हणतायत, व्लॉगर सुरेश म्हणते ताई कुठून बोलताय? मी दादा कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. रवी दादा म्हणतात ताई कोकणात गणपतीचा कार्यक्रम लय छान असतो ना? हो दादा, कोकणात गणपती कितकी मजा येतं. माझ्या चॅनलला तुम्ही बघा, कोकणातले व्हिडिओ असत गौरी गणपतीचे वगैरे, खूप खूप भारी वाटतं गणपतीत. भजनं असतात आणि भजनाची ती तयारी असता, हा हा, आणि सकाळचं जेवण वगैरे खूप भारी. पार्थ दादा म्हणतं मी आवारा मोठा मासा खायलो. मासा खाल्ला का? प्रांजलताई म्हणतायत पुणे महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं प्रांजलताई, खूप खूप स्वागत आहे. माझं आहे कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव. रोज 1 वाजता सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 7 वाजता माझं लाईव्ह असतं. तर प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन येत जाईल तुम्हाला. गणेश माझं नाव, माझी ताई, माझी आई आहेस तू. हो का गणेश दादा, खूप दिवसांनी लाईव्ह आलास तू. गणेश दादा कशी आहेस ग ताई? मी बरी आहे. अनप्रिडिक्टेबल नेर काकू तुम्ही सिजुका आहे का? माझे नोबिता काकाला तुम्ही खूप आवडल्या. अनप्रेडिक्टेबल नेड, हो का? बरं बरं. रवी दादा म्हणतात हो का, गणपतीला यावं लागेल मग ताई. हो हो रवी दादा, नक्की या कोकणात. मी मुलांचा शिखार प्याचा आहे. मी मूळचा, ओके. शिखर प्याचा, हो का दादा? मला ही गावं माहिती नाही आहेत, पण स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. अविराज दादा म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एखादे 2 ओळीचे गाणे म्हटले तर फार बरं होईल. दादा खरंच मला आलं असतं तर मी म्हटलं असतं, फक्त नाही मला येत दादा, माफ करा.
पण मला नाही येत. वाईट वाटून घेऊ नका किंवा इथं काय असं वेगळं काही नाही आहे. पण मला आलं असतं तर मी नक्की म्हटलं असतं. तुम्हाला जर येत असेल तर नक्की बोला. रविदादा म्हणतायत, "ताई आम्ही पण भजनाला जातोय ताई." अरे वाह! कुठे आहे भजन दादा? मानसी बोलते, "खुशी परी हाय." तुलाही खुशी परी हाय म्हणत आहेत. रविदादा म्हणतायत, "बरं ताई तू नक्की ये हां आमच्याकडे." "हो, हो, नक्की येईन दादा, नक्की येईन." कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला सर्वांनी लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गिरीश दादा म्हणते, "तुका म्हणे माझे पंढरी, तेथे नांदते विठ्ठल माऊली रामकृष्ण हरी." गिरीश दादा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. स्वागत आहे दादा. गिरीश दादा कुठून बोलताय नक्की सांगा. सुरेश दादा बोलतायत, "मी मूळचा साखरप्याचा." ओके, साखरप्याचा आहेत का तुम्ही? स्वागत आहे दादा, स्वागत आहे दादा. प्लीज चॅनलला एक कमेंट करून नक्की ठेवा. तुषार सासने हाय. तुषार सासने हाय. कुठून बोलताय? गिरीश दादा म्हणतायत, "एक अभंग म्हणा तुकाराम महाराजांचे." दादा नाही येतो. गिरीश दादा खरंच नाही येतो. हनुमंत आटोले हाय. कुठून बोलताय हनुमंत दादा नक्की सांगा. रवी तिडके, "बरं ताई काल तुळशीचे लग्न झाले. तू एक उखाण्यातून नाव घ्या की दाजींचे." हां, उखाणं आपलं येतंय. माझं रोजच सर्वांचं एक सेमच आहे. शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रसादरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. तेजेश भट, "राधे राधे मम्मी." राधे राधे भैया. लक्ष्मण दादा म्हणते, "ताई तुझ्या गिरीश दादा म्हणते, "नंदुरबार महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र." मानसी बोलते, काय ते रवी दादा म्हणतात, मानसी लक्ष्मण शर्मा काय बोलताय समजत आहे का? त्यांना समजलं असतं तर असं बोललेच नसते. हे लोक कुत्रा कसा असतो त्या टाईपचे आहेत. रवी दादा म्हणतात, "हे नको कायम ऐकत आलोय." गिरीश दादा म्हणतात, "भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी धनी मलाही दाखवाना विठ्ठल माऊली." वा वा दादा. मानसी बोलतात, भान ठेवा लक्ष्मण बोलताना." अगं ते खोळावलेला कुत्रा असतो ना त्यातले लोक आहेत ते. "यू डोंट टेक अ टेन्शन, मैं ब्रेव गर्ल हूँ." अशा लोकांना घाबरायचं नसतं. आणि अगं तू असा विचार कर की माझ्या लाईव्हला किती छान छान माणसं आहेत. ती बघा, एक माणसं आहेत जे भक्त पुंडलिकांची गाणी गात आहेत आणि एक भिकाऱ्यासारखं बोलत आहेत. भाजीवर भाजी, मेथीची भाजी, तुझे नाव घेतो सर्वांच्या मान राखून. आमच्याकडे असं म्हणतात, भाजीत भाजी मेथीची डॅश डॅश माझ्या प्रीतीची असे बोलतात. मानसी बोलतात, "पाणी पिऊन घे ताई." हो हो घेते मानसी. इथं तहानच लागत नाही ग, थंडी आहे ना त्यामुळे. थंडी सुरू झाली ना थोडी थोडी. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. निलेश दादा कुठे गायबच झाला, बोलतच नाहीये. ट्वेंटी नंबरला लाईक करा. 20 नंबरला 19 झाले आहेत.
20 नंबरला लाईक करा पटापटा. बघू सर्वजण मेसेज करतायत पण लाईकचं होत नाहीये. पटापटा लाईक करा. अजून आपलं 5 मिनिटं लाईव्ह आहे. पटापटा लाईक करा. कोण कोण लाईव्ह आहे ते पण सांगा. पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मानसी, गणपती बाप्पा ऑलवेज ब्लेस यू सिस्टरजी. हो ग मानसी, त्यांना प्रत्येकाला, तुला माहिती आहे मानसी, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माची फळ पण मिळतं आणि शिक्षा पण मिळते. वाईट कर्म असेल तर शिक्षा भेटते. हनुमान दादा म्हणतायत बारामती. धन्यवाद दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. रवी दादा म्हणतायत सोन्याच्या वाटीत खडी साखरेचे खडे. प्रसादरावांचे नाव घेते आजच्या लाईव्ह पुढे. हे असं नाव घेत जात आई, सांगितलेच कोणी तर. वा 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 वा, खूप भारी. सोन्याच्या वाटी खडी साखरेचे खडे रावांचे नाव घेते आजच्या लाईव्ह पुढे. वा वा वा, खूप बरं. गिरीश दादा म्हणतात चला मनापासून जादू आता लाईव्ह वरून. हो का गिरीश दादा, तुम्हाला पण काम आहे असं म्हणताय का? गिरीश दादा चॅनलला जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल. वासुदेव दादा मध्ये कुठे राहता ते सांगा. मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दादा. काही चुकलं असेल तर माफी मागतो. नाही गिरीश दादा, काही चुकलं नाही आहे. थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. गिरीश दादा प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्यासारखी माणसं जे म्हणजे खरंच मनातून खूप चांगली आहेत तीच पाहिजे आम्हाला चॅनलला. तुषार दादा म्हणतात हाय हाय. तुषार दादा नमस्कार. शुभम पोरे दादा म्हणतायत जेवण झालं का? हो दादा जेवायचं आहे. निलेश दादा म्हणतायत हाय. निलेश दादा. निहार गोसावी मी आलो. अरे तू नेहमी ना मी लाईव्ह संपवणार तेव्हाच येतोस निहार. का आजही दुपारी तसंच, आता पण तसंच. तुला लेट येतंय का नोटिफिकेशन? मी आलो म्हणतोय निहार गोसावी. रवी दादा म्हणतायत चल ताई चल मग आता जाऊ. काही माझ्याकडून चुकीचे असेल तर माफ कर. ओके रवी दादा, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा या लाईव्हला. धन्यवाद रवी दादा, तुमचं काही चुकलं नाही. माझ्याकडनं काही चुकलं तर मला माफ करा तुम्ही पण. मानसी बोलते हाय निहार दादा. हाय मामी. हाय हाय भाच्या. निहार गोसावी झालं म्हणजे आता बंद का लाईव्ह? हो. फौजी सुशील हाय. फौजी दादा कुठून बोलताय? निहार दादा बोलते मानसी तू मला का बोलवत नाही? लाईव्ह चालू झालं असं. मयूर दादा म्हणताय नमस्कार ताई. मयूर दादा कुठून बोलताय? प्रणव मोते हाय फ्रॉम शायमल. हे शायमल कुठे आहे? तुमचं स्वागत आहे प्रणव दादा. सुरेश मस्के हाय. मानसी बोलते प्रांजल हाय. मम्मी बोलते वाटतं. प्रांजल कुठे नाव आहे? आहे. नाही ग ती प्रांजल नाही आहे. मानसी बोलते निहार बोलतोय आजचा क्लास बंद मग इंग्लिशचा. मानसी अरे काय निहार दादा गप तू गायब असतो. रवी दादा म्हणतायत बाय बाय. बाय बाय रवी दादा. म्हणतायत मानसी बोलते तुला आता शोला यायला लागेल निहार दादा. शोधायला. ओके शोधायला यावं लागेल असं म्हणताय वय. फौजी सुशील जम्मू. हो का दादा, जम्मू वरून बोलताय? मूळचे कुठे तुम्ही? मराठी आहात का तुम्ही? निहार गोसावी मला नोटिफिकेशन आलं नाही. मोडिफिकेशन नसतं रे, नोटिफिकेशन. तू चॅनलला माझ्या जा आणि बेल आयकॉन असतं तिथं क्लिक कर आणि ऑलवर क्लिक कर. यवतमाळ. ओके प्रणव दादा यवतमाळवरून बोलतायत.
मानसी बोलते काय निहार दादा असं कसं चालेल. निहार दादा म्हणते काय माहीत यूट्यूबला कसं चालेल. निलेश दादा आलो आलो. काय दादा संपवता संपवता आलास. मानसी म्हणताय बंधू आले माझे. फौजी सुशील आप कहाँ से हो दीदी. मैं हूँ महाराष्ट्र से सिंधुदुर्ग जिल्हा. प्रणव दादा बोलतायत बाय बाय ताई. चाललात का दादा. चॅनलला प्लीज लाईक करा आणि चॅनलला लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब पण करा प्रणव दादा. मानसी बोलते निहार दादा मला सब कर तुला शिकवते मी प्रणव सॉरी कोणता निहार दादा मानसीला पण सबस्क्राईब कर. विजय पाटील विजय दादा म्हणतायत आवाज लहान मुलासारखा आहे दीदी. अरे बापरे दादा. फौजी सुशील पुणे. हो का दादा पुण्यावरून आहात. मग आता कुठे आहात. जम्मूमध्ये. निहार गोसावी तुला शोधायला माझा दिवस जाईल वाटतं. ओके. निलेश दादा म्हणतायत पण जास्त वेळ नाही आहे जाईन आता परत. सुशील दादा म्हणतायत मजा सरस मला मानतो जावई दुसरी पण घेऊन जावा. लाडच खूप करतो ना बायकोचे म्हणून आता त्यांना कोण सांगेल की त्यांची मुलगी किती नखरे करते ती. हो का. निलेश दादा म्हणतायत मानसी रोशनी ताईचा ब्लॉग बघितला का. मस्तच आहे. हो आम्ही बघितला. आम्ही बारकाईने बघितला. तू नाही बघितला वाटतं. सुशील दादा म्हणताय तुम्ही वर बघितला. मी पूर्ण चेक करून बघितला मानसी ताईचा ब्लॉग. मानसी ताईला माझा राग आला वाटतो. माझं नाही यूट्यूब चॅनल. ओके. विजय पाटील खूप छान आहेस तू. थँक्यू विजय दादा. थँक्यू सो मच. चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं रोज लाईव्ह असतं 1 वाजता दुपारी आणि संध्याकाळी 7 वाजता. मानसी हो बघितला निलेश दादा रोशनी ताईचा ब्लॉग. मला ह्या दादांना सुशील दादा तुम्ही जम्मूला आता कुठे आहात. मला एक कमेंट करा दादा. पुण्याचे तुम्ही ना. विजय दादा म्हणते मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दादा. विजय पाटील तुम्ही कुठे राहता. सिंधुदुर्ग जिल्हा दादा. सिंधुदुर्ग जिल्हा. लाईव्ह येण्याचा कन्सेप्ट काय आहे. इथं खूप छान छान मराठी लोक आहेत जे चांगले विचारायचे आहेत. त्यांनाच मी माझ्या लाईव्हला ॲड करते. म्हणजे कमेंट तर कोणी करू शकते पण जर एखाद्याचे चांगले विचार नसतील तर मी लगेच त्यांना हाईड करून टाकते. आणि मेन म्हणजे माझ्या चॅनलला कोकणातले व्हिडिओज आहेत, शॉर्ट्स आहेत आणि बाहेरच्या राज्यातले टुरिस्ट प्लेस आहेत तेही तुम्ही पाहू शकता. आणि तुमची एखाद्या छान मराठी माणसांशी मैत्री होऊ शकते आणि ती मैत्री तुम्हाला पुढे जाऊन पण उपयोगी होऊ शकते. असं माझ्या चॅनलची खासियत आहे. आणि म्हणजे एखादा फायदा होण्यासाठीच कोण लाईव्हला येत नाहीये. तुमची मर्जी. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही लाईव्हला विजय दादा तुम्ही जॉईन होऊ शकता. निलेश दादा म्हणजे बघितलं मी पण मस्तच बनवले आहे बांगडा फ्राय अँड करी. हो का. तू दादा बांगड्यासाठी बघितलंस. मी एक यूट्यूबर म्हणून एक तिचा व्हिडिओ पाहिला तर मला थोडासा डाऊन वाटला. मग मी तिला कमेंट पण केली. बघू तिने म्हणजे मला रागात घेतलंय की काय केलंय मला नाही माहिती. पण मी बारकाईने तिचा व्हिडिओ पाहिला. खूप चुका आहेत व्हिडिओमध्ये. तर मी तिला सांगितलं. बघू आता. ती बोलली मी तशीच आहे असं ती बोलली मला कमेंट हे करून मेसेज करून. त्यानंतर मी काही नाही बोलली. निलेश दादा म्हणतात बघितला मी पण मस्तच बनवले. अजय दादा म्हणतात या जेवण करण्यासाठी. हो दादा. अजय दादा नक्की येतो. तुम्ही पण या. सुशील दादा म्हणतात जेवण करून घेऊ नका जेवण करा. निलेश हो वाढ मानसी. सुकाट तर फेवरेट माझा. आलोच बुम ब्रुम.
अजय दादा म्हणते आमच्या मेसेजला रिप्लाय का नाही देत? कुठे केलेला हो अजय दादा? कुठेतरी गेला असेल. काही होतं चॅनल हे करून टाकतो, मेसेज डिलीट करून टाकतो. सॉरी हा अजय दादा. विजय दादा म्हणतात छान. विजय दादा तुम्हाला जर वाटलं चॅनल सबस्क्राईब करावं तर प्लीज नक्की करा. महेश दादा स्वागत आहे तुमचं चॅनलला, खूप भारी. विजय दादा लाईव्ह म्हणजे काय हो ताई साहेब? विजय दादा लाईव्ह म्हणजे मी तुम्हाला ब्लॉगमधून नाही तुम्ही मला ओळखू शकत. जर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल आणि तुम्हाला तो सबस्क्रायबर म्हणजे तुम्ही ज्याला सबस्क्राईब केला आहे तो माणूस किंवा ती व्यक्ती कशी आहे ही तुम्हाला लाईव्हमधूनच ओळखू शकता. तर लाईव्हला येण्याचा हा एक फायदा असतो की ज्याला आपण सबस्क्राईब केलं आहे तो माणूस कसा आहे. महेश दादा म्हणतात हाय हाय महेश दादा. मानसी विजय दादा लाईव्ह म्हणजे आता जसं ताई आपल्यासोबत बोलते ना त्याला लाईव्ह बोलतात. महेश दादा म्हणतात ताई जय शिवराय जय शंभूराजे. आणि दादा जे मला माझ्यापासून आधीपासून जे चॅनलला जॉईन आहेत माझे यूट्यूब फॅमिली, त्यांनी मला जाणूनच मला सबस्क्राईब केलं आहे. निलेश दादा म्हणते मी पण चुका सांगतो ताई. रोशनी ताई पण नवीन आहे. आपण चुका नाही सांगणार तर कोण सांगणार? ताई वाईट वाटले तर वाटू दे, पण तू तुझे ओपिनियन देत राहा. हो दादा मी तिला सांगितलं, पण ती बोलली माझा आवाजच तसा आहे. म्हणजे तू व्हिडिओ पाहिलास तर तुला पण कळतील. पण मी तिला सांगितलं तर म्हणते माझा आवाजच तसा आहे ग, मग काय बोलणार ना. त्यामुळे मी जास्त मला असं वाटलं की सांगावं की नको सांगावं अजून, तर जाऊ दे. तेच मला वाटतं की म्हणजे आपल्याबरोबर सर्वांचं कल्याण व्हावं, भलं व्हावं, की मी माझं एकटीचंच करणार असं नाही. तर महेश दादा म्हणतात लाईक केलो 20ला. थँक्यू महेश दादा. निहार दादा म्हणते मानसी बोल बोल मी कुठे जात नाही. विजय दादा म्हणते माझ्या मते लाईव्ह म्हणजे खराब टिप्पणी येऊन पण रागावर नियंत्रण ठेवणे. हो दादा खरं आहे ते. खूप माणसं भेटतात आपल्याला लाईव्हमध्ये आणि तऱ्हेतऱ्हेचे मेसेज असतात, कमेंट असतात, पण त्याच कमेंट इग्नोर करून आपण जो चांगला बोलतोय त्याच्यावर लक्ष देणे हे मला आता जमायला लागलंय. मानसी बोलते सब करायला सांगितलं निहार दादाला तर गायब. निहार दादा सब कसं करू? मला काय चॅनल माहीत आहे? तर माझ्या चॅनलला जा, कमेंटवर जा आणि तिथं मानसीच्या कमेंट असतातच, तिथून तू तिला जॉईन कर. मानसी जाऊ दे बाबा. निहार दादा माझी मजाक करतो ना. उमेश दादा म्हणतायत हाय उमेश दादा कुठून बोलताय? निहार दादा कमेंट कर प्रीतियाच्या व्हिडिओला मी चॅनल चेक करतो मग. ओके. अरे कमेंट केलेली आहे तू बघ जाऊन. निहार दादा म्हणतोय ओके मग तुझं पण लाईव्ह असतं? हो तिचं असतं. मानसी टायमिंग सांग. विजय पाटील तू खूप छान एक्सप्लेन करत दीदी. धन्यवाद दादा. तुम्हाला जर खरंच वाटलं ना दादा की या माणसाला सबस्क्राईब करावं आणि त्यामुळे आपला काही लॉस नाही आहे तर नक्की करा दादा, तुम्हाला जर आवडलं तर. थँक्यू दादा. खरंच तुम्ही पण आलात माझ्या चॅनलला, खूप बरं वाटलं. म्हणजे सबस्क्राईब पण करतात सर्वजण, पण असे क्वेश्चन तुम्ही मला पहिल्यांदा विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं पण मला देता आली. मला खूप बरं वाटलं. प्रत्येक माणसाला परिस्थिती शिकवते की कसं वागावं. मी पण एका महिन्यापूर्वी खूप अशी गोंधळलेली होती, काय उत्तरं देऊ हे पण मला समजत नव्हतं की हे कसं काय हँडल करणार हेही नाही समजत होतं, पण आता मला बऱ्यापैकी समजायला लागलंय. तर थँक्यू सो मच दादा. रोशनी ताई खूप छान आहे, सांभाळून घ्या एकमेकांना. आता संपवतोय. अरे हो दादा मी तिला सांगितलं, तिला मेसेज करून सांगितले व्हॉट्सअपवर की असं असं आहे बघ.
तर मी म्हटलं हो बघ आधी लाईव्हला जेव्हा आपण व्हिडिओ टाकतो तेव्हा व्यवस्थित बघ, आपण स्वतः बघावा आणि मगच टाकावा. म्हणजे गडबडीत नाही टाकू. एक दिवसाचे 2 दिवस होतील, पण बघून व्यवस्थित एडिट करूनच टाकावा. कारण त्याचा बॅड इम्पॅक्ट आपल्या चॅनलला पडतो, की जर त्याचं प्रेझेंटेशनच जर चांगलं नाही दिसलं ना, तर आता तू आणि मी ओळखीची आहे म्हणून आवडीने व्हिडिओ बघणार. पण एखादा जर अननोन सबस्क्रायबर असेल, तर तो कसा बघणार ना? तिला आवडणारच नाही स्टार्टिंगला. उमेश गोडके, तू कुठून आहेस? दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. निहार दादा म्हणतायत मग कसला येतोय मी तेव्हा कामावर असतो. ओके, जाऊ दे मी मग निहार दादा. निहार गोसावी, हो. मानसी बोलते बारकाईने बघितला आम्ही व्लॉग. तू पण मानसी बारकाईने बघितलास का? तुला काय कसं वाटला ब्लॉग मानसी ताईचा, सॉरी रोशनी ताईचा? ताई साहेब, कधी जीवनात कचून गेल्यासारखं वाटलं असं काही क्षण? नाही, जेव्हा माणसं कधी आपल्याला ना म्हणजे असं माझी मी माझ्या जीवनात माझी लढाई मी स्वतः लढते. कोणतेही असो, कोणताही हे असो, मी स्वतःची लढाई मी स्वतः लढते. स्वतःसाठी जर मला स्वतःला डिपेंड करायचं असेल, तर मी स्वतःलाच डिपेंड करते. माझ्यासाठी कोणी उभं उभं राहिलेलं मला आवडत नाही आणि मी स्वतःचं वकील मी स्वतः बनते दादा. आहे तसे क्षण, पण काय बोलणार आता, नाही सांगू शकत. बघू कधीतरी वेळ आली तर नक्की सांगेन. गब्बर सिसोडिया, आय एम मिस्टी. हाय मिस्टी. निलेश दादा, हो बरोबर, तर गाईड केलं. मला पण 2-4 मिस डाऊन वाटलं होतं. हो दादा, तिचा व्हॉइस आहे ना, व्हॉइस टाकलेला, त्यात तिने असं काय काय बोललेलं ते समोरच्याला ते तिच्याबद्दल कळू शकतं की तिचं व्यक्तिमत्व कसं आहे. असं होतं त्या लाईव्ह ह्याच्या तिच्या व्हिडिओमध्ये. तिने व्हिडिओ टाकला, पण तिचा जो बॅकग्राऊंडचा आवाज होता, ती बोलत होती ते थोडंसं तिच्याविषयी निगेटिव्हपणा येण्यासारखं होतं. त्यामुळे मी तिला सांगितलं की व्हिडिओ टाकताना नीट जरा बघ. निहार दादा म्हणतात, तुला काय वाटलं निलेश दादा, कुठे तिचं डाऊन वाटला व्हिडिओ? निहार दादा बघतोय 2-4 डोळ्याने. विजय पाटील, गुड. थँक्यू दादा, तुम्हीही मला ओळखून सबस्क्राईब करा छान वाटलं तर दादा. विजय दादा प्लीज. आणि रोज या मला असे क्वेश्चन विचारायला, खूप भारी वाटलं. आज मला तुम्ही प्रिन्सिपल वाटलात माझे. निलेश दादा म्हणते हो, एक मुमेंट होती तशी. मानसी बोलते हो निलेश दादा. चालेल निलेश दादा, मी तुला व्हॉट्सअप करेन, मग बोलू आपण त्यावर. कधी कधी मला असं वाटतं की मी कोणाला सांगायला जाते आणि मग त्याला वाईट वाटेल की अरे ही चुका का काढते, असं पण मला वाटते. त्यामुळे मी तिला असं मला वाटत होतं की नको सांगू, पण सांगितल्याशिवाय तिला कळणार नाही आणि माझी फ्रेंड आहे तर म्हणून मी सांगावं असं मला वाटत होतं की अशा चुका तिने पुढे करू नये. कारण तिने पण पुढे जावं आणि तिचं पण मोठं यूट्यूब चॅनल व्हावं. आता कदाचित येईल मला तिला माझा राग किंवा ही असं करते. मानसी बोलते बनवलंय पण तुम्ही येत नाही ना निलेश दादा. बोलते हो निलेश दादा, हो एक मुमेंट होती तशी. विजय पाटील, ताई साहेब, जेव्हा तुला कोणी प्रश्न करतात जे त्या प्रश्नाचं लायकीचे नसतात, तेव्हा तुला उत्तर देऊ वाटतं का? बरोबर दादा, हा पण एक क्वेश्चन चांगला आहे. लायकीचे नसतात, पण त्यांना उत्तर देणं तेवढंच गरजेचं असतं. कारण त्यांना आपण असं वाटत असतं की ही समोरचं माणूस एकदम काय म्हणते ते गबाळ, आपण दिसतो थोडंसं गबाळ म्हणून त्यांना वाटतं की हा माणूस गबाळ आहे. पण आपल्याकडे शब्दांची एवढी ताकद असते ना दादा, की शब्दांनी आपण समोरच्याला आर की पार करू शकतो. त्यामुळे जर त्याची लायकी नाही आणि तो तेवढा आपल्याला बोलतोय, तर आपल्याला उत्तर देणं भाग पडतंय दादा. काय म्हणताय सांगा. ऋषिराज, हाय ऋषिराज. मानसी, तुम्ही नको बोलायला पाहिजे निलेश दा, मग असं लांबच वाटतं. तुम्ही तर माझे खूप खास भाऊ आहेत.
अगं पर्सनली सांगितलं तर योग्यच केले आहेस. मी तिला व्हॉट्सअपला सांगितलं की असं असं आहे म्हणून. आणि तिला मी कमेंट करून सांगितली की खूप छान बनवलास. आणि तिला फक्त एवढंच कमेंटवर सांगितलं की अगं रागात बोलतेस का, अगं रोशनी रागात बोलतेस का, असं मी बोलली. आणि बाकीचं सगळं मी तिला माझ्या व्हॉट्सअपला सांगितलं. मानसी, मला सांग ताई, माझ्या काय चुकत असेल तर बिंदास, मला राग नाही येणार नाही. हो निलेश दादा, तुम्ही पण सांगा. हो मानसी, तुला तर मी सांगणारच. नितीन दादा म्हणतात कोकणची माणसं साधी बोळी असतात. बरोबरच आहे, पण तुम्ही भोळा नाही, तुम्ही खूप हुशार आहात. नितीन दादा थँक्यू सो मच. आता मला सांगा नितीन दादा, साधं भोळं पूर्ण जीवनभर साधं भोळं असून चालेल का? हे कलियुग आहे ना, कलियुगात पूर्ण साधं भोळं राहिलं ना तर येता जाता माणसांना पाय पुसणं असतं ना, तसं आपल्याला यूज करतील आणि निघून जातील. अरे बापरे विजय दादा, तुम्ही काय युट्यूबर नाहीये मोठी, किती मला क्वेश्चन विचारताय. बापरे, तुम्ही काय हे आहात का, पत्रकार आहात का विजय दादा? नक्की सांगा. कधी भूतकाळ जायला मिळाला तर कोणता क्षण निवडणार? मी लहानपण मी निवडेन, कारण मला भूतकाळ जायचं असेल तर मी लहानपण निवडेन, ज्यावेळी मी शाळेत पण जात नव्हती आणि घरी मस्त आईसोबत मजा करत होती. रवी दादा म्हणतात ताई जेवण झाले का? नाही, आता लाईव्ह संपवते आणि जेवते. नितीन दादा म्हणतात म्हणूनच तुमच्या हुशार आहेत म्हणून कमेंट केली. धन्यवाद धन्यवाद नितीन दादा, थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणते मानसीचे तर जाम टेन्शन आहे मला, ती काही लाईव्ह हँडल करेल. मानसी बी प्रिपेअर. हा आज मानसीने 100 वाटतं होते तिच्या चॅनलवर असं म्हणते. आणि मला तिच्या चॅनलला जायलाच भेटत नाही आहे लाईव्हला. कधी 11 वाजता असतं आणि 11 वाजता मी कामात असते. पण मला वाटतं मला मेसेज करत जा मानसी, किंवा कॉल करून सांग मी येते लाईव्हला म्हणून. दिगंबर दादा म्हणताय ताई तुम्ही कोकणातील आहात का? हो दादा, मी कोकणातलीच आहे. कशी काय कशी? माझे मिस्टर म्हणतात प्रीती इज द बेस्ट. निलेश दादा, विजय दादा म्हणतात बरं सांगा माझं वय. विजय दादा तुमचं एज 35 ते 40 या वयातले आहात दादा तुम्ही, असं मला वाटतंय. म्हणजे 30 पासून 40 या वयातले आहात, म्हणजे 30 पासून 40 पर्यंतल्या वयातले आहात तुम्ही, असं मला वाटतंय. हो का विजय दादा, बरोबर सांगते का? मानसी बोलते होय निलेश दादा, होईल हळूहळू सवय लाईव्हची, होईल मानसीला होईल, आणि आहे मी तिला सपोर्टिव्हसाठी. विजय दादा तुमचं वय नक्की काय आहे मला प्लीज सांगा. विजय दादा मला कसं समजणार तुमचं वय ना, मी तुम्हाला भेटले नाही काय नाही. गणित कसं आहे तुमचं ताईच आहे. मग किती आहे दादा तुमचं वय? 26 असणार तुमचं वय, हो ना? 26 आहे तुमचं वय, 26. नितीन दादा म्हणतायत तुमच्या जोडीला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा, तुम्ही दोघे 100 वर्ष पूर्ण करा. नितीन दादा नको, मला 60 वर्षापर्यंतच जगायचं आहे, म्हातारपण माझ्याने होणार नाही. 60 वर्षात बस आहे रिटायरमेंट. चल ताई बाय. ओके मानसी. आकाश म्हात्रे नमस्कार दादा, बिग फॅन ताई. थँक्यू सो मच आकाश दादा, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. मानसी बोलते निलेश दादा बाय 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 टाटा. ओके निलेश दादा बाय बाय. सॉरी मानसी. नितीन दादा म्हणते तुमच्या हातात नाही ते. हो दादा, ते काय आपल्या हातात नाही आहे, बघू. तर मला या विजय दादा तुमचं वय सांगा मला पटकन, मी आता लाईव्ह संपवणार आहे.
तर पटापटा मला सांगा कमेंट करून. विजय दादा प्लीज सांगा तुम्ही तुमचं वय. असू दे दादा, उद्याच्या लाईव्ह मध्ये भेटा नक्की. आता मी लाईव्ह संपवते, तर काळजी घ्या सर्वांनी. शुभरात्री. बाय बाय, काळजी घ्या. बाय निलेश दादा. रोशनी ताईच्या लाईव्हला भेटू. बाय बाय. ताई मराठी लोकांना मुलगी भेटायला. नितीन दादा कोकणचा एक कार्यक्रम खूप आवडतो मला. कुठला हो दादा नितीन दादा? लक्ष्मण दादा काही अर्धवट कमेंट केली आहेत, काही समजलं नाही मला. तर पटापट लाईव्हला कमेंट करा. मला आता लाईव्ह संपवायचं आहे दादा. 8:30 वाजून गेले. नितीन होळी हो का? होळी आवडते का दादा? खूप छान. मला होळीच्या टायमिंगला कोकणात जायला भेटत नाही, नाहीतर त्याचा पण व्हिडिओ मी केला असता. त्यावेळी मुलांच्या परीक्षा असतात, त्यामुळे जायला भेटत नाही. तर मंडळी थँक्यू सो मच. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटूया आपण. उद्या 1 वाजता लाईव्ह आहे, दुपारी 1 वाजता. आणि जर तुम्हाला दुपारी यायला नाही जमलं तर संध्याकाळी नक्की या 7 वाजता. विजय दादा म्हणते 25 एज आहे. अजय सोने 17 ID. दादा तुमचं आहे का चॅनल? मला प्लीज एक कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न करते. विजय दादा प्लीज मला माझ्या चॅनलला जाऊन एक कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जाऊन कमेंट करा, मी तुम्हाला जॉईन करते तुमच्या आयडीला. नितीन दादा बोलत आहेत गुड नाईट ताई. गुड नाईट दादा. नाही इंस्टा आहे का? ओके ओके ठीक आहे दादा. चालेल दादा. सर्वांना नमस्कार. बाय बाय. काळजी घ्या. गुड नाईट. शुभरात्री. बाय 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 सर्वांना. बाय मानसी. बाय निलेश दादा. बाय नितीन दादा. बाय विजय दादा. ओके ओके. माझं चॅनल आहे दीदी इंस्टावर काय? ओके मी बघते हा दादा जाऊन. बाय दादा. बाय बाय. टेक केअर ऑल ऑफ यू.